नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जुन्या ज्या जीन्स आहेत त्याच्यापासून एक मस्तपैकी असं ऑर्गनाइज बनवणार आहोत. तर आपल्या घरामध्ये अशी ही जुनी जीन्स सगळ्यांकडे असतेच, अशी पडून असते. तर त्याचा वापर आपण इथं मस्तपैकी असा करणार आहोत. तर आपल्याला इथं पूर्ण जीन्स लागणार नाही आहे, आपल्याला फक्त जीन्सचा एकच हा पाय आवश्यक आहे. तर बघा, कात्रीच्या सहाय्याने मी इथं आता कट करून घेत आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करा. इथं कोणत्याही मेजरमेंटची आवश्यकता नसते. जुने झालेला कोणताही कपडा त्याचा पुनर्वापर कसा करता येईल, तर त्याचा नक्कीच आपण विचार केला पाहिजे आणि आपण टाकाऊपासून टिकाऊ कोणतीही गोष्ट, एखादी वस्तू, एखादं ऑर्गनाइज नक्की बनवू शकू. फक्त आपल्याला आयडिया आल्या पाहिजेत. तर त्या आयडिया देण्याचा प्रयत्न माझ्या व्हिडिओतून मी तुम्हाला देत असते. तर बघा, इथं मी जीन्सचा एक पाय असा व्यवस्थित कापून घेतलेला आहे. तर त्याचेसुद्धा आपल्याला इथं 2 भाग कात्रीच्या सहाय्याने व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं घरच्या घरी शिलाई पण मारू शकता किंवा तुम्ही हात शिलाईसुद्धा घालू शकता. तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही हे ऑर्गनाइज बनवू शकता. अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये होणारं हे ऑर्गनाइज आहे. तर बघा, मी इथं शिलाई मशीनवर व्यवस्थित त्याला शिलाई मारून वगैरे घेत आहे. आपलं ऑर्गनाइज इथं तयार झालेलं आहे. तुम्ही यामध्ये कोणत्याही तुमच्या वस्तू रोजच्या लागणाऱ्या नक्कीच त्यामध्ये ठेवू शकता.